नाशिक शहराची ओळखच गोदावरीच्या पवित्रतेने होते. रामकुंड, लक्ष्मणकुंड या शहराची ओळख आहे. नदीच्या काठावर संस्कृती विकसित होत असते आणि याच नदीचं अस्तित्व आज धोक्यात आले आहे. नदी म्हणजे कचरा टाकण्याचे ठिकाण झाले आहे. या नदीची दयनीय अवस्था आपण बघतच आहोत. पीओपीच्या गणपतीमुळे जलप्रदूषण होते आणि गणपतीची विटंबनाही होते. हे जर थांबायचं असेल तर निसर्गाकडून निसर्गाकडे जाणारी रेड गणेशाची संकल्पना आणली नाशिकमधील स्मिता शिंपी यांनी. लाल मातीपासून गणपती तयार केलेले गणपती आपण घरी आणूया आणि घरीच विसर्जन करूया. नदी म्हणजे पाणी, पाणी म्हणजे जीवन. हे जीवनच आपण खराब करत आहोत असं नाही का तुम्हाला वाटत? तर हे जलप्रदूषण थांबावं असं वाटत असेल तर लाल मातीची मूर्ती घेऊन ती मूर्ती घरीच विसर्जन करून झाडाच्या रूपानं बाप्पाचं अस्तित्व घरीच ठेवूया. कुठे मिळेल अशी मूर्ती? रेड गणेशाचं आगमन झालंय नाशिकमध्ये. संपर्क करा स्मिता शिंपी यांना 7507278676 9834360290.